नमस्कार, आरोग्य संदेश या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत। आज आपण घरातील, देवघरातील, स्वयंपाकघरातील कोणत्याही प्रकारची भांडे, मग ती स्टीलची असो, लोखंडाची असो, ॲल्युमिनियमची असो किंवा तांबे पितळेची असो, कितीही भयंकर खराब झालेली ही भांडे अगदी एक मिनिटात आपण पूर्णपणे साफ करणार आहोत। हे ताट अगदी एक मिनिटात कसे साफ करायचे हे आज आपण पाहणार आहोत। अशा या बहुगुणी उपायासाठी सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे अर्धा चमच पितांबरी पावडर, अर्धा चमच निर्मा पावडर आणि अर्धा चमच लिंबू रस। यासोबतच चौथा पदार्थ आपल्याला लागणार आहे ते म्हणजे पाणी। पाणी देखील एक चमच आपल्याला यामध्ये घ्यायचे आहे। असे हे तयार मिश्रण एका ब्रशच्या सहाय्याने आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे आणि या मिश्रणाने हे ताट आपल्याला साफ करून घ्यायचे आहे। कितीही खराब झालेले ताट अगदी एक मिनिटात आपण या उपायाने साफ करू शकतो। या ठिकाणी ताट, आरती, तांब्या तसेच ॲल्युमिनियमची कढई, आपे पात्र या वस्तू देखील या मिश्रणाने आपण नक्कीच साफ करू शकतो। अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता अगदी एक मिनिटांमध्ये हे ताट आपण एवढ्या प्रकारे स्वच्छ करू शकतो। तर अशा या तयारीच्या काळामध्ये ताट, वाटी, भांडे किंवा आरत्या अगदी सहजरित्या एक मिनिटात साफ करण्यासाठीचा घरगुती उपाय आज आपण पाहिलेला आहे। अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा। धन्यवाद।